हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा। आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे। तर आजची रेसिपी आहे इडली आणि नारळाची चटणी। नारळ आणि शेंगदाणे दोन्ही मिक्स करून चटणी बनवणार आहे मी। तर त्यासाठी काय काय करायला लागतं तर ते मी तुम्हाला दाखवते। आणि व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, स्किप करू नका। जेणेकरून स्किप केला तर त्यातील तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी माहिती राहणार नाहीत। त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि कमेंटमध्ये सांगा की माझी रेसिपी तुम्हाला आवडली का। थँक्यू। इथे मी उडद डाळ 1 वाटी घेतलेली आहे। त्याचबरोबर हे राशनचे तांदूळ आहेत जे मी 3 वाटी घेतलेले आहेत। व हे तांदूळ मी पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ असे धुवून घेणार आहे, ज्यामुळे तांदूळ व डाळीतील पावडरसारखं पीठ झालेलं असतं ते पूर्ण पाण्यात निघून जाईल। तुम्ही सुद्धा 2 ते 3 वेळेस पाणी स्वच्छ धुवून घ्या पाण्याने आणि असेच 8 तास भिजत ठेवून द्या तांदूळ। 8 तासानंतर हे दळून घ्यायचे। तांदूळ दळताना तांदूळ हे रव्यासारखे दळून घ्यायचे व डाळ दळताना डाळ ही एकदम बारीक दळून घ्यायची पिठाप्रमाणे व दोन्ही एकत्र टाकून मिक्स करून हे रात्रभर भिजत ठेवायचं। कमीत कमी पीठ आपलं 7 ते 8 तास भिजलं पाहिजे आणि 8 तासानंतर हे छान फुलेल। आता मी हे असंच ठेवून देणार आहे। इथे मी इडली पात्रात 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। त्याचबरोबर पाव चमचा खायचा सोडा व 2 चमचे मीठ टाकलेलं आहे। तुम्ही तुमच्या इडलीच्या पिठाच्या अकॉर्डिंग मीठ टाका चवीनुसार। आणि इथे मी हे छान प्रकारे असं मिक्स करून घेणार आहे। थोडंसं फेटून घ्यायचं, कारण खायचा सोडा टाकल्यामुळे पीठ थोडंसं फुगतं आणि छान असं त्याला टेक्स्चर येतं। इथे मी इडली पात्रातील एक स्टँड घेतलेला आहे, तो सर्वात खालचा आहे आणि त्याला तेल लावून घेत आहे आणि त्याच्यानंतर त्यात इडलीचे पीठ टाकत आहे। पण पीठ टाकताना खूप जास्त टाकायचं नाही, तर पीठ हे फक्त कडापर्यंत येईल एवढंच टाकायचं व ते पाणी गरम झाल्याच्या नंतर त्यात ठेवायचं। आता याचप्रमाणे मी दुसरे पण स्टँडला तेल लावून घेत आहे आणि त्यात पण पीठ टाकून घेणार आहे। आणि खालच्या जेव्हा स्टँडचे जे छोटे छोटे भोळं असतात किंवा होल, ते एकमेकांवरती नाही ठेवायची, तर खालचे जे होल असतात त्याच्यावरती इडलीचं पीठ ज्या टाकलेलं आहे तो भाग ठेवायचा आणि भोळं हे ओपन ठेवायचे, कारण खालून येणारी हवा वरपर्यंतच्या इडलीच्या प्लेटमध्ये जाते। इथं माझे सर्व प्लेटा लावून झालेल्या आहेत आणि हे मी झाकून ठेवणार आहे आणि हे पीठ मी 20 मिनिट शिजवून घेणार आहे लो गॅसवरती, लो टू मीडियम। जास्त फुल नाही करायचं, कारण फुल केला तर आतमधील पाणी उकळून आपली खालची प्लेट इडलीची खराब होऊ शकते। इडली शिजेपर्यंत आपण चटणी बनवू। त्यासाठी मी इथे घेतलेले 4 चमचे शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा साखर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि साधारण 6 अशा मिरच्या आहेत, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ। हे सर्व मी मिक्सरमध्ये टाकून छान प्रकारे दळून घेणार आहे। त्यात मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण मला चटणी ही पातळ हवी आहे। तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग पाणी कमी जास्त करू शकता। आणि ही पहा, आपली चटणी स्मूथ अशी तयार झाली। चटणी वाटताना एकदम बारीक अशी वाटायची, ज्याच्यामुळे खाताना तिची टेस्ट खूप छान येते। तुम्हाला मी दाखवते, हे पहा, एवढी चटणी पातळ बनवली आहे आणि एवढ्या सामानाची चटणी 4 माणसांना आरामशीर पुरते। इथे माझी इडली तयार झाली आहे आणि मी ती अशी काढून घेत आहे। इडली पात्रातून स्टँड बाहेर काढल्या कधीही इडली काढायची नाही, ती तुटते। त्याला थोडीशी वाफ त्यातून निघू द्यायची आणि नंतर इडल्या काढायला घ्यायच्या, म्हणजे आपली इडली ही तुटणार नाही, पूर्ण अशी साईजमध्ये निघेल। मी पहा, माझ्या प्लेटमधील इडल्या खूप छान अशा प्रकारे निघाल्या आहेत। त्याचबरोबर ह्या मी दुसऱ्या पण काढून घेत आहे। तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे बनवा। तर तयार आहेत आपल्या इडली आणि नारळ शेंगदाण्याची चटणी। तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि तुम्ही पाहू शकता की इथं इडली इतकी मऊ झाली होती, खूप छान असंच तिने स्पंज धरला होता आणि हाताने ती लगेचच अशी तुटत होती।
आणि आतमध्ये पूर्ण इडली शिजलेली होती, थोडीही कच्ची राहिली नाही. जर तुमची कच्ची राहील तर आणखी 5 मिनिट तुम्ही गॅसवरती शिजवून घेऊ शकता आणि नंतर काढून घ्या. थँक्यू.